वसनी घालण्याचे सामर्थ्य देणाऱ्याचे आधाराचे स्थान म्हणजे आपले शिक्षक. 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. प्रथमतः आई या गुरुला, नंतर माझ्या वडील या गुरूंना आणि ज्यांनी माझे भविष्य घडविले त्या तमाम गुरुवर्याला नमन करून मी भाषणात सुरुवात करतो. चिखलातला जन्म ही सुंदर सार्थकीला बाबा, निसर्गासारखा शिक्षक प्रत्येकाला मिळावा. भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन म्हणून आपण साजरा करतो. शिक्षक हा भावी पिढीचा शिल्पकार असून त्यांच्याकडून आपल्याला ज्ञान व जगाकडे पाहण्याची सकारात्मक दृष्टी मिळत असते. आपल्या गुरु शिक्षकांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. असं म्हणतात की एक पुस्तक, एक पेन, एक विद्यार्थी आणि एक शिक्षक हे संपूर्ण देशाचे भविष्य आहे. कुंभार ज्या मातीला आकार देऊन मूर्ती घडवतो त्याचप्रमाणे शिक्षकही विद्यार्थ्यांना व्यक्तिमत्वाचा सुरेख आकार देऊन संस्कारक्षम भावी पिढी घडविण्याचे महान कार्य करतात. कोरोना काळात कळले शिक्षकांचे महत्त्व. ऑनलाईन शिक्षकांची कमतरता काढू शकत नाही, म्हणून शिक्षक दिन साजरा केला पाहिजे. कारण विद्यार्थीला अज्ञानातून ज्ञानाकडे आणि ज्ञानातून विज्ञानाकडे घेऊन जात असतात. उद्याचे भविष्य घडविण्याचे महान कार्य फक्त शिक्षकच करतात. त्या सर्व शिक्षकांसाठी मी एक छोटीशी कविता सादर करीत आहे. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा घडा. किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा, तुमच्यामुळे जीवनाला मिळाली नवी दिशा. अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार हवं तसे घडवा, आम्ही माती तुम्ही कुंभार हवं तसे घडवा. चुकलं असतं आमचं आम्हा मार्ग नवा दाखवा, चुकलं असतं आमचं आम्हा मार्ग नवा दाखवा. असू द्या सदा तुमची ज्ञानरूपी छाया, असू द्या सदा तुमची ज्ञानरूपी छाया. चला सर्व बंधूया सारे श्री गुरुरायाला, चला सर्व बंधूया सारे श्री गुरुरायाला. थँक्यू.